मजा आसे ना कर कोणवरती आज सुरू ना आम बागदू गुडायलीत ना काय करतो खूप चांगला तो काय करता काय करतो रे आता बाबू बोलला तुझा करबाज बोलला हे काय आहे हा कल्ली आहे हो हो काय काम करतो आज सुरू आहे ना आम्ही लोर लोकडा काम करतो ना ला खाती रे सोतायला सोतायला तो काय लू हे काम तो काय लागे बघवा मोर बेटाय मोठ्या ना करते थोतो होया तो काय लागे कोई पण तुला बेटा लागतो तू लाग येता ना काय नाही 2 रुपये की त्याला कोचू काय करतो दातरू ना इतकी त्याला कोचू अरे ना कोठी काय नाही दुधात नाव आहे तुझा नाला किती चिंगडू चिंगडू ऐकत ना आज असं गोल लादी बोलून राहता अरे आज जो बनाओ ए चोंको क्लियर ना यार कर रे अबे आओ Thank you.